नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc 1 मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टॅटिक जीकेचा पार्ट 2 पाहतोय. ऑलरेडी आपण पार्ट 1 पाहिला आहे. तो जर पाहिला नसेल तुम्हाला त्याची लिंक प्लेलिस्टमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये पाहायला भेटेल. हा जो व्हिडिओ असणार आहे तुम्हाला जे आरोग्य विभागाशी संबंधित भरती चालू आहे किंवा एक्झाम चालू आहेत, त्यानंतर पोलीस एक्झाम चालू आहे, तर त्याच्यासाठी नक्कीच तुम्हाला हेल्पफुल ठरणार आहे. आणि हे जे क्वेश्चन आहेत ते प्रॅक्टिस सेट म्हणून आपण पाहतोय. वन लाइनरमध्ये एक क्वेश्चन आहेत. पहिला क्वेश्चन, मुळशी येथील शेतकऱ्यांनी केलेल्या सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? या ठिकाणी मुळशी आहे तर कोणी केले होते? सेनापती बापट यांनी केले होते. कुणाला? तर मुळशी येथील सत्याग्रह. त्यानंतर दुसरा क्वेश्चन, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती विचारलाय. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? राजाराम मोहन राय यांनी. पर्याय 1 नंबरचा. त्यानंतर तिसरा क्वेश्चन, सातारा जिल्ह्यात कोणत्या जिल्ह्यात? सातारा जिल्ह्यात प्रति सरकारची स्थापना कोणी केली? सातारा जिल्ह्यामध्ये प्रति सरकारची स्थापना कोणी केली होती? नाना पाटील यांनी. 4 नंबरचा पर्याय. त्यानंतर चौथा क्वेश्चन, स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? या ठिकाणी काय विचारले? स्वतंत्र भारताचे आणि पहिले गृहमंत्री तर कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल. 1 नंबरचा पर्याय. त्यानंतर पाचवा, पेशवे व इंग्रज यांच्यामध्ये झालेली शेवटची लढाई कोणत्या वर्षी झाली होती? आपल्या या ठिकाणी वर्ष विचारलं. पेशवे आणि इंग्रज यांच्यामध्ये तर 1818 मध्ये ही लढाई झाली होती. वर्ष विचारले आपल्या या ठिकाणी. त्यानंतर 6वा, खालीपैकी कोण कॅबिनेट मिशनमध्ये सदस्य नव्हते? म्हणजे त्रिमंत्री जी योजना आली होती तर त्याच्यामध्ये सदस्य नव्हते. पर्यायामध्ये लॉर्ड माउंटबॅटन दिले, पॅथिक लॉरेन्स, सर स्टेफन क्रिप्स, चौथे A.V. अलेक्झांडर. तर कोण नव्हतं? लॉर्ड माउंटबॅटन हे नव्हते. 1 नंबरचा. पुढचा क्वेश्चन, मोनालिसा या चित्राचा चित्रकार कोण आहे? इथे विचारलं कोण आहे. याचं उत्तर डायरेक्ट यापैकी नाही. ओके, मोनालिसा आपण सेपरेट लेक्चर आणू, त्याच्यामध्ये ही माहिती सांगू. 8वा, महाराष्ट्रात सार्वजनिक गणेशोत्सव कोणी सुरू केला? महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव कोणी सुरू केला विचारलं आहे. पर्यायामध्ये राजर्षी शाहू महाराज, लोकमान्य टिळक, महात्मा फुले, चौथा गोगा आगरकर म्हणून. कोणी सुरू केला होता? ब नंबर, लोकमान्य टिळक. त्यानंतर पुढचा क्वेश्चन, चांदबिबीची राजधानी कोठे आहे किंवा कोठे होती? चांदबिबीचं महलसुद्धा ओळखलं जातं, ते कुठे होते? अहमदनगरमध्ये. पुढचा 10वा क्वेश्चन, भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये लेखण्या सोडा व बंदुका हातात घ्या हा संदेश साहित्य संमेलन अध्यक्ष भाषणामध्ये कोणी केले होते? क्वेश्चन समजून व्यवस्थित. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये लेखण्या कमी करा किंवा लेखण्या सोडा, बंदुका हातात घ्या हा संदेश साहित्य संमेलनात अध्यक्षीय भाषणामध्ये कोणी केलं होतं? तर कोणी केलं होतं? विदा सावरकर यांनी. हे लक्षात ठेवा, विदा सावरकर. त्यानंतर 11वा, जालियनवाला बाग हत्याकांड निषेधार्थ सर पदवी कोणी परत केली होती? जालियनवाला बाग हत्याकांड सर्वांना माहिती आहे. तर या निषेधार्थ सर ही पदवी होती ती कोणी परत केली होती? कोणी केली होती? क नंबरचा, रवींद्रनाथ टागोरांनी हे केली होती. त्यानंतर 12वा, भारतीय नौदलाचे जनक कोणाला संबोधले जाते? तुम्ही बऱ्याचदा ऐकलं सुद्धा असेल आणि सर्वांना माहितीच असेल. तर छत्रपती शिवाजी महाराज भारतीय नौदलाचे जनक सुद्धा म्हणून ओळखले जातात. त्यानंतर पुढचा 13वा क्वेश्चन, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोठे व केव्हा झाली? क्वेश्चन काय? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोठे व केव्हा झाली? पर्यायामध्ये मुंबई दिलं आहे, दुसरं कलकत्ता, तिसरं मुंबई 1885, चौथं कलकत्ता 1888 मध्ये. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही मुंबई या ठिकाणी झाली होती 1885 मध्ये. क नंबरचा पर्याय. त्यानंतर पुढचा क्वेश्चन 14वा, इतिहासात लाल बाल पाल यामध्ये पाल म्हणजे कोण होते? या ठिकाणी पाल म्हणून विचारले आपल्याला. याच्यामध्ये पर्यायामध्ये बिपिनचंद्र पाल, स्वामी पाल, शरदचंद्र पाल, राजेंद्र पाल. तर बिपिनचंद्र पाल हे कोण होते? लाल बाल पालमध्ये पाल म्हणून ओळखले जात होते. 1 नंबरचा बिपिनचंद्र पाल. 15वा, खालीपैकी कोण होम रूल लीग चळवळीशी संबंधित आहे? आता होम रूल लीग सर्वांना माहिती आहे. या चळवळीशी संबंधित खालीपैकी कोण होते विचारले? पर्यायामध्ये सरोजिनी नायडू, लोकमान्य टिळक, भगतसिंग आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तो कोण होता? लोकमान्य टिळक हे होते. होम रूल लीगशी संबंधित खालीपैकी कोण होता? लोकमान्य टिळक. पुढचा क्वेश्चन 16वा, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक, या ठिकाणी राज्याभिषेक विचारलाय, कोणत्या साली झाला होता? छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या साली झाला होता? तर पर्यायामध्ये पहिलं 1675, 1674, 1678 आणि 1680.
तर 1674 म्हणजे ब नंबरचा पर्यायामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता. त्यानंतर 17वा, मणिभवन हे कोणत्या महान व्यक्तीशी संबंधित आहे? मणिभवन तुम्ही ऐकूनच असाल. मणिभवन हे कोणत्या महान व्यक्तीशी संबंधित विचारलं आहे? पर्यायामध्ये आचार्य विनोबा भावे, दुसरं महात्मा गांधी, तिसरं मदर तेरेसा, चौथं आहे राजाराम मोहन राय. तो कोणाशी संबंधित आहे? हे आहे ब नंबरचा, महात्मा गांधीशी संबंधित मणिभवन ओळखलं जातं. त्यानंतर 18वा, मुंबई हे बेट ब्रिटिशांना कोणाकडून आदन मिळाले होते? गिफ्ट मिळालं होतं, समजून घ्या. मुंबई हे बेट ब्रिटिशांना कोणाकडून आदन मिळाले होते? तर पर्यायामध्ये फ्रेंच दिले, डच दिले, पोर्तुगीज दिले आणि मोगल दिले. तो कोणाकडून भेटले होते? पोर्तुगीजाकडून भेटलं होतं, पोर्तुगीज. क नंबरचा पर्याय. ओके. पुढचा 19वा क्वेश्चन, डॅश डॅश हा देव भारतीय संगीताचा उगम मानला जातो. कोणता? डॅश डॅश हा देव भारतीय संगीताचा उगम मानला जातो. पहिले अर्थवेद, दुसरं सामवेद, तिसरं यजुर्वेद, चौथं आहे ऋग्वेद. तर कशाला मानला जातो? सामवेदला, ब नंबरचा. सामवेदला भारतीय संगीताचा उगम मानला जातो. त्यानंतर 20वा, खालील पर्यायातील चुकीची जोडी ओळखत सांगितली. आता जर पर्याय वाचले, नवजवान सभा सुभाषचंद्र बोस, अभिनव भारत विदा सावरकर, इंडिया हाऊस श्यामजी कृष्ण वर्मा, गदर पाटील लाला हरदळ. तर तुम्ही पाहिलं हे दोन्ही जोडे बरोबर आहेत. चुकीचं काय निघतं? तर 1 नंबरचं नवजवान सभा सुभाषचंद्र बोस हे चुकीचं आहे. म्हणजे याच्यातलं बरोबर कोणतं? ब, क आणि ड बरोबर आहे, हे चुकीचं आहे 1 नंबरचं. त्यानंतर 21वा, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्ता हमारा. काय? सारे जहाँ से अच्छा हिंदुस्ता हमारा हे गीत कोणी लिहिलं आहे? पर्यायामध्ये गुलजार दिले, दुसरं गालिब, तिसरं मोहम्मद इक्बाल, चौथं आहे रवींद्रनाथ टागोर. तर कोणी लिहिलं आहे? क नंबर, मोहम्मद इक्बालांनी हे सारे जहाँ से अच्छा हिंदुस्ता हमारा हे गीत लिहिलेलं आहे. त्यानंतर 22वा, पंचशील हा करार. ओके, पंचशील हा करार भारताने कोणाबरोबर केलेला आहे? काय विचारलं या ठिकाणी? पंचशील हा करार भारताने कोणाबरोबर केला आहे? तर पर्यायामध्ये इंग्लंड दिले, चीन दिले, अमेरिका दिले आणि फ्रान्स. तर पंचशील सर्वांनी ऐकलं असेल. हा करार चीनसोबत भारताने केलेला आहे, शांती प्रस्ताविसाठी केला होता. 23, सतीची चाल नष्ट करण्यासाठी कोणी मुळात प्रयत्न केले होते? सतीची चाल नष्ट करण्यासाठी कोणी मुळात प्रयत्न केले होते? पहिलं राजाराम मोहन राय, ईश्वरचंद्र विद्यासागर, लोकमान्य टिळक आणि गोपाळकृष्ण गोखले. याचं उत्तर आहे राजाराम मोहन राय यांनी सतीची चाल नष्ट करण्यासाठी किंवा ओढून काढण्यासाठी प्रयत्न केले होते. 24वा, चले जाव चळवळ किंवा चळवळ, भारतीय छोडो चळवळ ही केव्हा सुरू झाली? पुन्हा एकदा का? चाले झाली या ठिकाणी चले जावे. चले जाव चळवळ किंवा भारतीय छोडो चळवळ केव्हा सुरू झाली होती? पर्यायामध्ये 1920, 1942, 1946 आणि 1939. तर ब नंबरचा पर्याय निघतो, चले जाव चळवळ सुरू झाली होती. 25, जनगण मन भारतीय राष्ट्रगीताची रचना कोणी केली? काय केलं आहे? जनगण मन या भारतीय राष्ट्रगीताची रचना कोणी केली विचारले आपल्याला. पर्यायामध्ये बंकिमचंद्र चटर्जी, नंतर ब मध्ये B.N. राव, क मध्ये रवींद्रनाथ टागोर, चौथा आहे सरदार वल्लभभाई पटेल. तर कोणी जनगण मन या भारतीय राष्ट्रगीताची रचना केली होती? रवींद्रनाथ टागोर यांनी. क. 26वा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला होता? क. शिवनेरीवर झाला होता. त्यानंतर 27वा, बहिष्कृत भारत हे पाक्षिक कोणी सुरू केलं होतं? पाक्षिक होता बहिष्कृत भारत हे कोणी सुरू केलं होतं? पर्यायामध्ये पंडित नेहरू, दुसरं सावित्रीबाई फुले, तिसरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चौथा आहे लोकमान्य टिळक. तर कोणी सुरू केलं होतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत हे पाक्षिक सुरू केलं होतं. ओके, याचं उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क नंबरचं. त्यानंतर 28वा, शिवाजी महाराजांच्या आई वीरमाता जिजाबाई यांचे जन्म ठिकाण कोठे आहे? शिवाजी महाराजांची आई वीरमाता जिजाबाई यांचे जन्म ठिकाण कुठे आहे? तर पर्यायामध्ये देऊळगाव राजातले, पिंपळगाव राजातले, सिंदखेडचा राजा आणि किनगावचा राजा. त्याचं उत्तर सर्वांना माहीत असेल किंवा ऐकलं सुद्धा असेल. क नंबरचा पर्याय सिंदखेडचे राजा. क. सिंदखेडचा राजा. 29वा, खालीलपैकी कोणत्या युरोपीय देशाने भारतात किंवा भारताचे सर्वप्रथम व्यापारी संबंध प्रस्थापित केले होते?
म्हणजे युरोपीय कंट्रीने सर्वप्रथम भारतात व्यापारी संबंध कोणी प्रस्तावित केले विचारले आपल्याला. पर्यायामध्ये इंग्लंड दिले, त्यानंतर फ्रान्स दिले, पोर्तुगीज दिले आणि ग्रीस दिले. तो कोणी प्रस्थापित केले होते? पोर्तुगीजांनी प्रथम प्रस्थापित केले होते. प्रथम कंट्री होता त्यांनी भारताशी व्यापार प्रस्थापित केला होता. त्यानंतर 30 किंवा लास्ट क्वेश्चन, कोणत्या वर्षी भारताची राजधानी कोलकातावरून दिल्ली येथे हलवण्यात आली होती? पुन्हा एकदा ऐका, कोणत्या वर्षी भारताची राजधानी कोलकातावरून दिल्लीला हलवण्यात आली होती? तर पर्यायामध्ये 1921, 1901, 1911 आणि 1811. तर 1911मध्ये क नंबरचा पर्याय. डिसेंबर महिन्यामध्ये 4 डिसेंबर आय थिंक तारीख आहे, 4 डिसेंबर 1911, त्यावेळी भारताची राजधानी जी कोलकाता येत होती तिथून दिल्लीला हलवण्यात आली होती. ओके, तर हे महत्त्वपूर्ण क्वेश्चन पाहिले मित्रांनो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला किंवा जी जीकेची सिरीज आपण स्ट्रॅटेजी जीकेची ही सिरीज तुम्हाला कशी वाटते, ह्याच्यामध्ये काही चेंजेस करायला पाहिजे का तेच नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. का वन लाईनरमध्येच घ्यायचे का त्याच्याबाबत स्पष्टीकरणसुद्धा घ्यायचं याबाबतसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ओके, थँक्यू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.